नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्या शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण बघणार आहोत एनएमएसचं स्कॉलरशिपचं युनिट नंबर 1 मॅथमॅटिक्स सुरू करणार आहोत आपण. मॅथमॅटिक्स पेपर 2 साठी. कोणतं पेपर 2? सॅट साठी आपण सुरू करतोय. तर चला नवनीतचं घेतोय बघा मी. नवनीतचा सराव चालू आहे माझा. तर नवनीतचा पेज नंबर बघा 204. किती? 204 ते स्टार्ट करूया आपण सॉल्व आणि अनसॉल्व क्वेश्चन. तर फर्स्टली बघा आपण स्टार्ट करू नंबर वन मध्ये कोणते नंबर येतात? नॅचरल नंबर, होल नंबर, इंटिजर्स, रॅशनल नंबर. बरोबर. नॅचरल नंबर कोणते? जे नैसर्गिक संख्या सुरुवात कुठून होती? 1 2 3 4 आणि काय इन्फिनिटी पर्यंत. बरोबर. होल नंबरची सुरुवात कुठून होती? 0 1 2 3 आणि काय 4 आणि कुठपर्यंत? इन्फिनिटी पर्यंत. इंटिजर्स कोणते आपले? जे इंटिजर्स -3 -2 -1 0 1 2 3 आणि काय त्याची काय ते पण काय असेल? इन्फिनिटी पर्यंत. हे पण काय इथून लेफ्ट साइडला पण काय इन्फिनिटी पर्यंत. रॅशनल नंबर कोणते? ज्याचा फॉर्म कोणते? ज्याचा फॉर्म p/q असेल आणि q हा नॉन झिरो असेल. काय असेल? नॉन झिरो म्हणजे काय? 3/2 चे फॉर्म असे असेल. काय असेल? 3/2 असेल किंवा -25/3 असेल. हे काय? रॅशनल नंबर. कोणते? रॅशनल नंबर 5/7 असेल. हे काय? रॅशनल नंबर. आपण आपल्या 8वीच्या पुस्तकात, कोणतं? 8वीच्या पुस्तकात जो पहिला चॅप्टर फर्स्ट आहे, चॅप्टर फर्स्ट, तो पण आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये पण सेम आहे. नॅचरल नंबर, होल नंबर, इंटिजर, रॅशनल नंबर्स. तेच परत आपण शिकत आहोत. ज्यांनी हा व्हिडिओ याचा अगोदरचा व्हिडिओ बघितला नाही 8वीचा, ते पण बघून घ्या. चॅप्टर नंबर फर्स्ट आहे रॅशनल नंबर आणि काय इरॅशनल नंबर. तर आपण इथं स्कॉलरशिपचा अभ्यास करतोय, त्यासाठी इथं पण मी सेपरेटली घेतो आहे. नैसर्गिक संख्याचं काय सुरुवात कुठून होती? 1 ते इन्फिनिटी पर्यंत. बरोबर. होल नंबर काय 0 पासून सुरुवात होती 1 2 3 4 इन्फिनिटी पर्यंत. इंटिजर्स कोणते आपले? जे इंटिजर -3 असेल, -2 असेल, -1 असेल, 0 असेल, कुठपर्यंत? इन्फिनिटी पर्यंत. आणि रॅशनल नंबर कोणते? ज्याचा फॉर्म p/q असेल. हा q जो आहे डिनॉमिनेटर, हा काय डिनॉमिनेटर, हा काय डिनॉमिनेटर अंश आहे. इथं काय छेदस्थानी काय छेद काय पाहिजे? तर नॉन झिरो पाहिजे. म्हणजे झिरो पाहिजे का नाही? आपल्याला काय पाहिजे? 3/2 असा असेल. हा कोणता आहे? रॅशनल नंबर आहे का? नाही. असं या फॉर्म मध्ये असेल 3/0 असेल, हा रॅशनल नंबर आहे का? नाही. चला याच्या पुढे आपण घेऊ रॅशनल नंबरचे कोणत्या फॉर्म मध्ये? डेसिमल फॉर्म मध्ये. जे आपल्या नवनीतच्या पुस्तकात ऑलरेडी आपल्याला दिलेलं आहे, तेच मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय आणि चांगलं समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. चला आपल्या 8वीच्या पण पुस्तकात दिलेले आहे टर्मिनेटिंग अँड नॉन टर्मिनेटिंग नंबर्स. कोणते? टर्मिनेटिंग नंबर कोणते? जे नंबर, एक्झाम्पलच घेऊ आपण. जे नंबर समजा आता 5 सोपा एक्झाम्पल घेऊ, 4/2 आहे. बरोबर. तर याला भाग कसं देणार आपण? 2 दुनी 4. बरोबर. हे 0 म्हणजे काय? रिमाइंडर काय येतोय? रिमाइंडर काय येतोय? 0 येतोय. काय येतोय? रिमाइंडर 0 असेल तो नंबर कोणता? टर्मिनेटिंग नंबर. कोणता? टर्मिनेटिंग नंबर. परत एकदा सांगतो. आपण एक एक्झाम्पल घेतलंय 4/2 चं. बरोबर. 2 ने 4 ला भाग दिले तर काय येईल? उत्तर काय येईल? 2 येईल. बरोबर. तर त्याचं रिमाइंडर काय येईल? 0. तो 0 जो रिमाइंडर येईल, जे पण रॅशनल नंबरला 0 ने 0 रिमाइंडर येत असेल, तो कोणता? त्याला काय म्हणू? कोणता नंबर म्हणून? कोणती संख्या म्हणू? टर्मिनेटिंग संख्या. कोणती संख्या? टर्मिनेटिंग संख्या. दुसरं काय? नॉन टर्मिनेटिंग संख्या. टर्मिनेटिंग आणि काय? नॉन टर्मिनेटिंग संख्या. तर नॉन टर्मिनेटिंग संख्या कोणती? बघा एक एक्झाम्पल घेऊ आपण. सोपं एक्झाम्पल आहे 20/3. बरोबर. किती? 20/3. आता याला भाग देऊ आपण. 20 ने 3 ने भाग देऊ 20 ला. 3 × 18. बरोबर. मायनस देऊ 2 उरले. किती उरले? 2 उरले. 3 ने भाग दिला तर 2 ला नाही तर पॉईंट दिला. इथे किती घेतले? 20 घेतले. बरोबर. परत 6 ने भाग जाईल. बरोबर. परत 2 उरले. परत 6 ने भाग जाईल. परत भागीला 2 उरले. परत 6 ने भाग जाईल. ती काय चालू राहील. बरोबर.
तो समाप्त होणार आहे का, रिमाइंडर 0 येणार आहे का, नाही. काय येईल, रिमाइंडर 0 येणार नाही. येणार आहे का, नाही. भाग देऊन बघा. त्या संख्येला काय म्हणतो आपण, नॉन टर्मिनेटिंग संख्या. बरोबर, कोणती संख्या, नॉन टर्मिनेटिंग संख्या. आता हा हे जे 6 आहे किती रिपीट होत आहे ना, त्याला त्याचा आन्सर काय येईल मग 6.6. त्याच्या डोक्यावर काय आहे, लाईन येईल, एक बार येईल, रिकरिंग म्हणतो आपण त्याला. हा याचा अर्थ काय आहे, डोक्यावरती आपण त्याची लाईन मारली, त्याचा अर्थ काय आहे, 6च्या डोक्यावर एक लाईन आहे. हा नंबर रिपीट होत आहे, कितीदा रिपीट होत आहे, आधी 3दा रिपीट झाले. याला भाग दिल्यानंतर काय आहे, ते चालत राहील, त्याची काय रिपीट होणार असते. म्हणून त्याला आपण कसं लिहिलं, 6.6च्या डोक्यावर 1 बार, म्हणजे त्याला रिकरिंग केलं, आपण रिकरिंगचं चिन्ह दिलंय. चला पुढे बघूया आपण हे दोन कव्हर केले, टर्मिनेटिंग अँड नॉन टर्मिनेटिंग. बरोबर, आपल्या आठवीच्या चॅप्टर वरती पूर्ण डिटेल हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी खूप डिटेल बनवलेला आहे, खूप एकदम स्लो घेतलंय. इथं आपण थोडं फास्ट घेणार आहे, आपल्याला सिलेबस कव्हर करायचे. 5चं मॅथचं, 5वी मॅथ आणि काय रिझनिंग, बौद्धिक क्षमता चाचणी आणि काय मॅथमॅटिक्स, 5वीचं पण आणि 8वीचं पण आपल्याला काय सिलेबस कंप्लीट करायचंय. 8वीचं एनएमएसचं आणि 5वीचं काय स्कॉलरशिपचं. तर दोन झाले टर्मिनेटिंग, नॉन टर्मिनेटिंग. बरोबर, आपण एक एक्झाम्पल घेऊ आपल्या सोल्युशन मधलंच, जे पेज नंबर 206 वरती सॉल्व एक्झाम्पल दिलेले आहे. पॉज करतो व्हिडिओ, मी क्वेश्चन लिहून घेतो. चला सुरू करूया आपण. एक्झाम्पल लिहिलंय मी बघा, पॉज करून. सॉल्व एक्झाम्पल हे 206 पेज नंबर आहे. कशाचं आहे, नवनीतचं. कोणतं आहे, नवनीतचं सेम इंग्लिश शिष्यवृत्ती परीक्षेचं पेपर 1 मध्ये आपल्याला काय सॉल्व करायचे क्वेश्चन्स. चला काय दिलंय, व्हॉट विल बी द सम ऑफ ॲडिशन ऑफ, काय दिलंय, सम ऑफ ॲडिशन ऑल द पॉसिबल 3 डिजिट्स नंबर. कोणते 3 डिजिट नंबर आहे, 2, 5, 7. युजिंग इच ऑफ द डिजिट्स ओनली वन्स, म्हणजे काय, एकदाच आपल्याला काय लिहायचं आहे. काय, जे काही पॉसिबल 3 डिजिट नंबर होणार आहेत, 3 डिजिट म्हणजे काय, 0, 0, 1. हे काय 3 डिजिटचा नंबर आहे. किती, 3 डिजिटचा नंबर आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने 2, 5, 7 हे नंबर दिलेले आहे. त्याला आपल्याला काय ओनली वन्स एकदाच लिहायचे डिजिट मध्ये यूज करणार आहे आपण. बघा, चला आपण त्याचं सोल्युशन बघू आणि त्याची काय शॉर्टकट ट्रिक्स पण बघू. एकदा पहिले मेथड बघून घेऊ. चला कोणकोणते आहे बघा, 2, 5, 7, 2, 7, 5. बरोबर, 2 काय दोनदा येईल, 5 काय इथं एकदा येईल, इथं पण एकदा येईल. 2, 5, 7, 2, 7, 5. बरोबर, मग 5 आपण 5, 2, 7, 5, 7, 2. बरोबर, म्हणजे तिसरी पॉसिबिलिटी होणार का, हे 1 हे 2 आहे. तिसरी पॉसिबिलिटी काय होईल, होणार का 2 सोबत नाही. 5 च्या नंतर काय घेऊ आपण, 7, 5, 2, 7, 2, 5. बरोबर, आता 7 ची जी जोडी 2 ची 2 आहे, 7 दोनदा आहे. तिसरी त्याची जोडी होईल का, नाही. किती झाले आता, 1, 2, 3, 4, 5, 6. किती झाले, याची बेरीज केली तर काय होईल, ते त्याचं उत्तर भेटेल आपल्याला. त्याचं उत्तर काय 3108 चे. याचं ऑलरेडी मी सोल्युशन करून घेतलेलं आहे. तुम्ही याची बेरीज करा सगळ्यांची, त्याचं काय उत्तर येईल, उत्तर येईल 3108. बरोबर, आता हे दोन जे आपल्याला काय सांगितलंय, ओनली वन्स लिहिलं सांगितलं आपल्याला. काय 3 डिजिट ओनली वन्स लिहायचं, एकदाच लिहायचं आपल्याला 2. मग आपण इथं पण काय 2 एकदाच लिहिलं, रिपीट होत नाही 2. इथं पण 2 काय एकदाच लिहिलंय आपण, रिपीट होत नाही. इथं 5 एकदाच लिहिलंय, 5 रिपीट होत नाही. बरोबर, तसंच 5 आहे, 7 आहे, हे रिपीट होत आहे का, नाही. ही काय आपली लॉंग मेथड आहे. बरोबर, आता शॉर्टकट काय मेथड आहे आपली, त्याच्यात काय आता सगळ्याची काय जोडी बनती, याची 2 जोडी, याची पण 2 जोडी, याची पण काय 2 जोडी बनते. बरोबर, आपण असं लिहू शकतो, बरोबर, समजतंय का, म्हणजे 2 सोबत काय 2 जोडी बनणार. 5 सोबत काय किती जोडी बनणार आहे, 2 जोडी बनल्या. 7 सोबत काय किती जोड्या बनल्या, 2 जोड्या बनल्या. म्हणून आपण काय 2 इथं त्याला मल्टिप्लाय केले सगळ्यांसोबत. काय लिहायचं मल्टिप्लिकेशन, याची बेरीज करू पहिले. 2 आणि 5 7, 7 आणि 7 14. किती होईल, 2 गुणिले 14. किती झाले, 14 दुनी 28. किती झाले, 14 दुनी 28. आता 28 कसं लिहिणार आपण, 28
2 डिजिट येईल 28, 280 येईल बरोबर. मग काय येईल 2800 येईल बरोबर. अशा पद्धतीने लिहिल्यानंतर याची बेरीज केली 28 सुरुवात 280 मग 28 बरोबर. अठ्ठावीसशे 2080 आणि काय 28 बरोबर. याची बेरीज केली आणि काय येईल त्याचं उत्तर हे 8 8 आणि 2 10 0 आहे 8 आणि 2 10 आणि 11 कॅरी 1 किती येईल 3108. किती येईल त्याचा आन्सर 3108. त्याचा आन्सर काय आहे 3108. ऑप्शन नंबर 3108 2. किती ऑप्शन नंबर काय आहे 2 वरती त्याला आपल्याला काय करायचं गोल सर्कल करायचं बरोबर. गोल सर्कल बरोबर सर्कलचे बाहेर जायला नाही पाहिजे. आपण याची पण प्रॅक्टिस करून घेऊ. हे समजलं का. हे शॉर्टकट ट्रिक काय याची का 2 का बरं आपण कॉमन घेतलंय कारण घेतलंय की 2 ची जोडी बनते आपल्याला. हे बघा 5 ची पण 2 जोड्या बनल्या 7 चे पण किती जोड्या बनल्या 2 जोड्या बनल्या. म्हणून आपण काय केलं 2 सोबत कॉमन काढून 2 + 5 + 7 याची बेरीज करून 14 आले. त्याचे 14 ने 2 ला मल्टिप्लाय केले तर किती 28. आता हे जे लिहिलं आपण हे का बरं लिहिलंय युनिट डिजिट आहे 3 युनिट डिजिट आहे. हे काय आहे 4 युनिट डिजिट आहे. आपल्या ऑप्शन मध्ये काय आहे 3018 आहे 3108 आहे 1308 आहे आणि 3800 किती आहे 1 आहे बरोबर. 2800 त्याची 2 झिरो लावले आपण 280 सोबत 1 झिरो लावला. 28 तिघाची बेरीज केली असता 3108. त्याचं काय आलं आन्सर आलं ते ऑप्शन नंबर 2 मध्ये आहे. चला आपण इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवडला नक्की शेअर करा लाईक करा आणि काय कमेंट करा तर काय तुम्हाला समजलं का नाही समजलं. शॉर्टकट ट्रिक कशी वाटली का लॉंग ट्रिक एकदम बेस्ट आहे कोणती बेस्ट आहे मला सांगा. आणि ज्याला रॅशनल नंबर्स नाही समजले किंवा होल नंबर नाही समजले नॅचरल नंबर काय ते माझा व्हिडिओ अगोदर ऑलरेडी मी अपलोड केला आहे. 8वीचं फर्स्ट चॅप्टर सुरू आहे त्याच्यामध्ये रॅशनल अँड इरॅशनल नंबरचं ते पण बघा. हा व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. थँक्यू.